नमस्कार मित्रांनो, इंजिन ओव्हरहीट झाली, गाडी ओव्हरहीट झाली तर ह्या दोन गोष्टी बिलकुल करू नका. हे तुम्ही बघू शकता. हे जे साईन दिलेलं आहे इथे तुम्हाला हात लावायचा नाही मित्रांनो. हे एक्स्ट्रीमली हॉट असतं आणि याच्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण इथे कॅटॅलिटिक कन्व्हर्टर कनेक्टेड आहे. दुसरी इम्पॉर्टंट थिंग जे तुम्हाला करायची नाही आहे ती ही जी कॅप आहे, कूलंटची कॅप, ही ओपन करायची नाही मित्रांनो, कारण इथे लिहिलेलं आहे नेव्हर ओपन हॉट. याच्यामुळे काय होऊ शकतं, कूलंट मित्रांनो बॉईल झालेला असतो गरम झाल्यामुळे, आणि तो उडू शकतो तुमच्या तोंडावरती आणि तुम्हाला इजा होऊ शकते.